ड्युटीवर असताना दारू पिऊन गाडी चालवणाऱ्या पोलिसांचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर आता त्याबाबत वरिष्ठ पातळीवर चौकशी सुरू झाली आहे. दारू पिणे योग्य आहे का? नाही योग्य, उद्यापासून सोडून देतो. मारता नाही मारणार. तुम्ही गाडी चालवायची नाही. पण दिलेले आहेत अहो, त्यांना सोडून येतो. मी तुमचा नंबर दे ना. माझा नंबर मी सगळ्यांना दिला. अख्खे जग बघायला लागलं तुम्हाला. पुणे बंगळुरू महामार्गावर दारू पिऊन गाडी चालवणाऱ्या पोलिसांचा व्हिडिओ समाज माध्यमात चांगलाच गाजला. पोलिसांनी गाडीतच केलेल्या ओल्या पार्टीमुळे खळबळ माजली. देहू रोड पोलीस स्टेशनवर काम करणारे बी के साबळे हे दारू पिऊन गाडी चालवत असल्याचा व्हिडिओ सामाजिक कार्यकर्ते योगेश मालखरे यांनी चित्रित केला. मालखरे अजूनही आपल्या दाव्यावर ठाम आहेत. त्यांनी आम्हाला सांगितलं की काय करताय काय नाही, मला गाडी स्पिटी पाहिजे, मला सिगरेट पाहिजे. म्हणजे सर तुम्ही दारू पे आलात, मला वास येतोय. हो आम्ही पिलो, आम्ही काय म्हणजे सर तुम्ही खाकीमध्ये वर्दीमध्ये आहात. म्हणे पिल्याशिवाय माझ्या हातपाय कापतात माझे, मी काम करू शकत नाही. आम्हाला 24 तास ड्युटी करायला लागते, 18 तास ड्युटी करायला लागते. मी खूप थकलेलो आहे म्हणून मी हा नाव लिहिलं. त्यांनी लाईव्ह घेतलं आणि सरकारला उद्देशून लाईव्ह घेतलं की जेणेकरून यांचा अपघात कुठे होऊ नये हा उद्देश होता, किंवा यांच्यावर कोणती कारवाई व्हावी असा माझा कोणताही उद्देश नाही. सोशल मीडियावर हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर योगेश मालखरे यांच्यावरही बी के साबळे यांनी सरकारी कामात अडथळा आणल्याचा गुन्हा दाखल केलाय. पोलिसांनीही या प्रकरणाची गंभीर दखल घेतली असून मालखरे आणि साबळे या दोघांची प्राथमिक तपासणी केली आहे. पोलिसांनी यासंबंधी काही प्रतिक्रिया दिली नसली तरी चौकशी सुरू केल्याचं म्हटलंय. की पिल्यानंतर माझे वडील असते भाऊ असते तरी मी त्यांना फक्त गाडी तुम्ही चालू नका एवढंच माझं म्हणणं होतं. आणि याबद्दल आता त्यांनी माझ्यावर शासकीय कामात अडथळा असा गुन्हा दाखल केला आहे आणि आज माझी चौकशी देखील केली DCP साहेबांनी, आदरणीय DCP साहेबांनी व्यवस्थित चौकशी केलेली आहे आणि मला नक्की खात्री आहे की ते न्याय देतील. या व्हिडिओमुळे चांगलीच खळबळ उडाली. संरक्षणाची जबाबदारी असलेले पोलीसच असे कायदा खुंटीला टांगणार असतील तर कठीण आहे. गाडी चालवणाऱ्या पोलिसांनी खरंच दारू पिली होती की नाही हे चौकशीनंतर स्पष्ट होईलच. पण ज्या पद्धतीनं समाज माध्यमामध्ये हा व्हिडिओ व्हायरल होतोय आणि ज्यांच्यावर कायद्याचं संरक्षण करण्याची जबाबदारी आहे ते पोलिसच आरोपीच्या पिंजऱ्यात उभे राहिलेत, ही मात्र खरंच एक धोक्याची घंटाच म्हणावी लागेल. व्हिडिओ जर्नलिस्ट अमित ताडे सह कैलास पुरी, झी मीडिया, पिंपरी चिंचवड. झी 24 तास रहा एक पाऊल पुढे.